Hello everyone. In this video, we will discuss about object. An object may appear to be moving for one person and stationary for the some other person. एकच ऑब्जेक्ट आहे, पण तो ऑब्जेक्ट एका व्यक्तीला वाटतो इट इज मुव्हेबल, तो मूव्ह होत आहे, त्याची हालचाल होत आहे, पण तोच ऑब्जेक्ट दुसऱ्या व्यक्तीला वाटतं की इट इज ॲट अ स्टेशनरी कंडिशन, तो मुव्हेबल नाही आहे, तो रेस्ट कंडिशनला आहे, त्याची काही हालचाल होत नाही आहे. एकच ऑब्जेक्ट आहे, पण व्यक्तींची मतं डिफरंट आहेत. ऑब्जेक्ट ॲट रेस्ट, पोझिशन डज नॉट चेंज विथ रिस्पेक्ट टू टाइम. ऑब्जेक्टची पोझिशन किंवा त्या बॉडीची पोझिशन विथ रिस्पेक्ट टू टाइम चेंज होत नाहीये. वेळेत जरी बदल झाला तरी त्या ऑब्जेक्टची पोझिशन चेंज होत नाही. असं ज्यावेळी असतं त्यावेळी आपण म्हणतो की तो ऑब्जेक्ट रेस्ट कंडिशनला आहे. फॉर एक्झाम्पल, ॲज यू कॅन सी इन द पिक्चर, हा फुटबॉल ह्या ग्राउंडवरती आहे. सपोज टाइम आता सकाळचे 10 वाजलेले आहेत. आता 10 वाजून 5 मिनिटं झाली, तरीही हा बॉल जिथं होता तिथंच आहे. आता 10 वाजून 10 मिनिटं झाली, तरीही हा फुटबॉल जिथं होता तिथंच आहे. हे असं जर होत असेल तर मी काय म्हणेन, दिस ऑब्जेक्ट, दिस फुटबॉल इज ॲट अ रेस्ट कंडिशन. किंवा हा फुटबॉल, दिस ऑब्जेक्ट इज ॲट अ स्टेशनरी कंडिशन. नेक्स्ट इज ऑब्जेक्ट इन मोशन. When position does not change with respect to time, the position does change with respect to time. A rest condition la there is no change with respect to time, but for the object to be in motion, the position will change with respect to time. म्हणजे हा इथे एक स्पेरिकल बॉल आहे. हा स्पेरिकल बॉल मी असा ओढून जर सोडला, हा बॉल नेक्स्ट इथं असणाऱ्या बॉलला इम्पॅक्ट करेल, तो त्याच्या पुढच्या बॉलला इम्पॅक्ट करेल, तो पुढच्या बॉलला इम्पॅक्ट करेल, तो पुढच्या बॉलला इम्पॅक्ट करेल. मग हा बॉल त्याच्या राईट साईडला मूव्ह होईल. तर ही होणारी मोशन ही मग कंटिन्युअस काहीतरी मोशन सुरू होईल, टू अँड फ्रो मोशन सुरू होईल. पण आता ह्या ऑब्जेक्टच्या बाबतीत जर मी पोझिशनचा विचार केला एखादा ऑब्जेक्टचा, तर दॅट पोझिशन इज चेंजिंग विथ रिस्पेक्ट टू टाइम. ऑब्जेक्टची पोझिशन जर विथ रिस्पेक्ट टू टाइम चेंज होत असेल तर वी विल से दॅट दॅट ऑब्जेक्ट इज इन मोशन. तर त्यावेळी आपण काय म्हणतो, तो ऑब्जेक्ट हा मोशन मध्ये आहे, और दॅट ऑब्जेक्ट इज मूव्हिंग. सो देर आर टू टाइप्स ऑफ मोशन्स वी विल से फॉर द ऑब्जेक्ट. वन, ऑब्जेक्ट ॲट रेस्ट, and second is object in motion. Thank you.